नमस्कार, मी विद्या। मराठी रेसिपी घरची आठवण मध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण बिना कांदा लसूणचे टोमॅटोचं सार करणार आहोत। त्याच्यासाठी इथे मी 5 टोमॅटो घेतलेले आहेत। तुम्हाला जर देशी टोमॅटो भेटले तर ह्याचे देशी टोमॅटोचं सार आहे, ते खूप छान होतं आणि टेस्टला पण चांगलं लागतं आणि चांगले लाल भून असे बघून घ्यायचे। आणि त्याच्याबरोबर मी थोडासा असा बीटचा तुकडा घेतलेला आहे। बीटच्या तुकड्याने कलर पण छान येतो आणि आपल्या शरीराला बीट पण चांगलं असतं, म्हणून त्याच्यामध्ये मी थोडासा बीटचा तुकडा घेतलेला आहे। हे 5 टोमॅटो आणि हा बीटचा तुकडा आहे, तो मी चांगला व्यवस्थित असा शिजवून घेतलाय, म्हणजे उकळून घेतलाय। आणि त्याच्यावरचं हे टोमॅटोचं साल आहे ना, ते आपल्याला काढून घ्यायचं आहे। आणि हे उकळलेलं पाणी आहे ना टोमॅटोचं, ते पण आपण सारासाठी पुढे वापरणार आहोत। आणि त्यांना ते तुकडे करून थंड व्हायला ठेवून द्यायचं। लागणार आपण मसाला तयार करणार आहोत। एक वाटी खोबरं, 2 चमचे घरचा लाल मसाला, अर्धा चमच हळद, 1 छोटा चमच जिरं, 2 चमच धणे आणि 3 मिरच्या, याचा आपल्याला बारीक एकदम पेस्ट करून घ्यायची। हे सर्व घेतल्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हे थंड झालेले टोमॅटो घालायचे। अशी स्मूथ अशी त्याची पेस्ट करून घ्यायची आहे। तुम्हाला हे मसाला वाटताना ह्याच्यात पाणी घालायची गरज नाही, कारण आपण टोमॅटो घातलेला आहे ना, मग पाणी घालायचं नाही। आता आपण याला फोडणी देणार आहोत। फोडणी देण्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे। कढई गरम झाली की 1 चमचा तेल घालायचं। तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा राई, छोटावाला चमच आहे राई, चांगली फुलली तडतडली की त्याच्यामध्ये अर्धा चमच जिरं, पाव चमच हिंग, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने। कढीपत्ता तोडून घालायचा, तोडून घातल्याने त्याला चांगला सुवास असा येतो। आणि त्याच्यामध्ये हा आपला मसाला, आणि इथे मी टोमॅटो शिजलेलं पाणी पण घातलेलं आहे। आजचं माझं सार आहे ना, ते 5 ते 6 माणसांसाठी आहे। आणि जेवढं तुम्हाला पाणी पाहिजे आणि एक आपल्याला 5 मिनिटं हे चांगलं शिजवून घ्यायचे, त्या अंदाजाने आपल्याला एकदाच पाणी घालायचं। घडी घडी पाणी घालायचं नाही, घडी घडी पाणी घातल्याने भाजीची डाळीची टेस्ट आहे ना ती बिघडते। आता तुम्ही म्हणाल की 5 ते 6 माणसांसाठी अंदाज कसा बांधायचा, तर तुम्ही जर 1 वाटी डाळ खात असाल तर तुम्ही 6 माणसांसाठी केलं तर 6 वाट्या ते पाणी घालायचं, 1 वाटी शिजायसाठी घालायचं आणि 1 ते 2 वाट्या आपण एक्स्ट्रा घालायचं। म्हणजे असं आपण 8 ते 9 वाट्या पाणी घालायचं, म्हणजे 1.5 वाटी आपली शिजून आटेल आणि 6 माणसांसाठी 8 वाट्या डाळ तुमची किंवा 8 वाट्या सार तुमचं भरपूर झालं। जरी एखादा माणूस वाढला ना तरी त्याच्यामध्ये होऊन जातो, त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ। आणि तुमचे जर टोमॅटो खूपच आंबट असतील आणि तुम्हाला वाटलं हे आपलं सार आहे टोमॅटोचं ते खूप आंबट होते, तर त्याच्यामध्ये असा थोडासा छोटासा असा 1 पिंच 2 पिंच असा गुळ घालायचा, नाहीतर चिमूटभर अशी साखर घालायची। आणि अजिबातच थोडा सुद्धा आंबटपणा आला नाही टोमॅटोला तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडस असं चिंच घालायची चिमूटभर अशी, टोमॅटोच्या साऱ्याला ना चांगली टेस्ट येते। मी आता ह्याच्यामध्ये गुळ किंवा चिंच काहीच घालणार नाही, कारण माझं बरोबर असं आंबटपणा थोडासा असा आलेला आहे। तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा घट्ट जर सार लागत असेल तर तुम्ही जेव्हा मी मसाला वाटला तेव्हा जी चिवड्यामध्ये डाळ घालतात ना ती वाटायची, म्हणजे त्यानं घट्टपणा असा येतो। किंवा तेलामध्ये 1/2 चमचा बेसन आहे ना, ते चांगलं शेकवायचं आणि घालायचं, म्हणजे अजून तुम्हाला दाटसरपणा पाहिजे असेल किंवा वाढवायचं असेल तर तुम्ही ते लावायचं। 1-7 ते 8 मिनिटं हे सार आहे, ते शिजून घेतलेलं असं गॅस बंद करायचा।